Okay, so in last lecture we have seen the introduction of coordination compounds. Coordination compounds are those compounds in which central metal atom or ion is coordinately bonded to fixed number of donor groups or atoms in a definite geometrical arrangement. त्याला आपण म्हणलं coordination compound. And the donor groups or atoms, the donor groups or atoms, those are coordinately bonded to the central metal atom are known as ligands. त्यांना आपण म्हणलं ligands. की ते H2 आहेत, these are acting as a ligands. इकडे Cl आहेत, Cl minus, those are acting as a ligands. आणि ligands आहेत ते लोन पेअर शेअर करणार आहेत कुणाबरोबर? सेंट्रल मेटल ऍटम किंवा आयन, डिपेंडिंग काय असेल. कधी कधी हा न्यूट्रल ऍटम पण असू शकतो. चलो पुढे जाऊया आणि मग बघितलं आपण रिप्रेझेंटेशन ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड की कोऑर्डिनेशन कंपाऊंड इज रिप्रेझेंटेड ॲज MLNP where M is the central metal atom or ion. This one. H2 ligands, 6 number of ligands, and Cl is a counter ion which balances the primary balance or which satisfies the primary balance. तर आपण म्हटलं counter ions. Counter ions satisfying the primary balance. तर अशा टाइप मध्ये रिप्रेझेंटेशन करतो आपण कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. आता पुढे आपल्याकडे डेफिनेशन आहे कोऑर्डिनेशन एंटिटी. ह्या सगळ्या टर्म्स, these are terms and terminologies, those are used in a coordination chemistry. कोऑर्डिनेशन केमिस्ट्री म्हणजे एक मोठी ब्रांच आहे. त्याच्यामधलं आपण जस्ट एक इंट्रोडक्शन बघतोय कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स म्हणून. मग त्याच्यामध्ये ज्या काही टर्मिनॉलॉजीज यूज करतो आपण त्या जस्ट आपण बघतोय इकडे. बाकी काही तर जास्त हे नाही. ठीक आहे. तर पुढे आपण टर्म बघतोय कोऑर्डिनेशन एंटिटी. कोऑर्डिनेशन एंटिटी. Coordination entity constitutes the central metal atom and ligands attached to it. The evidence definition आहे त्याची. लिहून ठेव. Coordination entity constitutes central metal atom or ion. Coordination entity constitutes central metal atom or ion and ligands attached to it. Coordination entity constitutes central metal atom or ion and ligands attached to it. म्हणजे सपोज हा कंपाऊंड आहे आपल्याकडे की K4 Fe CN6. आता ह्या कंपाऊंड मध्ये दिस वन इज सेंट्रल मेटल ऍटम अँड लिगंड्स अटॅच्ड टू इट. तर एवढा जो पोर्शन आहे हा लिगंड अँड सेंट्रल मेटल ऍटम ह्याला आपण म्हणतो कोऑर्डिनेशन एंटिटी. हे जे आहे इट इज कॉल्ड ॲज कोऑर्डिनेशन एंटिटी. ह्याला आपण म्हणणार आहे कोऑर्डिनेशन एंटिटी. किंवा ह्या एक्झाम्पल मध्ये हे जे आहे ह्याला आपण म्हणणार आहे कोऑर्डिनेशन एंटिटी. सेंट्रल मेटल ऍटम अँड लिगंड्स अटॅच्ड टू इट कॉन्स्टिट्यूट्स कोऑर्डिनेशन एंटिटी. तर म्हणायचं कोऑर्डिनेशन एंटिटी म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये जे लिहिलंय ते. हा जो स्क्वेअर ब्रॅकेट आहे आपल्याकडे, स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये आपण काय रिप्रेझेंट करतो? स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये आपण रिप्रेझेंट करतो सेंट्रल मेटल ऍटम अँड ligands or donor groups attached to it. हा जो स्क्वेअर ब्रॅकेट आहे, स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये आपण लिस्टिंग करतो सेंट्रल मेटल ऍटम और आयन अँड लिगंड्स अटॅच्ड टू इट अँड इट कॉन्स्टिट्यूट्स कोऑर्डिनेशन एंटिटी. ते जे आहे त्याला आपण म्हणतो कोऑर्डिनेशन एंटिटी. आणि स्क्वेअर ब्रॅकेट सकट जर म्हणलं तर आपण त्याला म्हणतो कोऑर्डिनेशन स्फियर. सेंट्रल मेटल ऍटम और आयन and ligands attached to it are represented inside the square bracket and together or collectively it is known as coordination sphere. तो आपण काय म्हणतो? coordination sphere. तर पुढची डेफिनेशन त्याची आहे कोऑर्डिनेशन स्फियर म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेट आणि त्याच्या आतमध्ये जेवढं पण काही लिहिलंय ते स्क्वेअर ब्रॅकेट आणि त्याच्या आतमध्ये जेवढं पण रिप्रेझेंटेशन केलं इट इज नोन ॲज अ कोऑर्डिनेशन स्फियर. तर आपण काय म्हणतो? ड्युरिंग रिप्रेझेंटेशन ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड सेंट्रल मेटल ॲटम अँड लिगंड्स अटॅच्ड टू इट आर लिस्टेड इनसाइड द स्क्वेअर ब्रॅकेट अँड दे आर कलेक्टिव्हली नोन ॲज कोऑर्डिनेशन स्फियर. दे आर म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणणार? दॅट स्क्वेअर ब्रॅकेट central metal atom and ligands attached to it constitutes coordination sphere. तर आपण म्हणतो coordination sphere. बस बाकी काही नाही की जे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहिलंय
त्याला म्हणायचं कोऑर्डिनेशन स्पियर. म्हणजे बघ आत्ताचा हा सपोज आपल्याकडे कोऑर्डिनेशन कंपाऊंड आहे, आता जस्ट लिस्ट केलेला आपण. आपल्याकडे हा कोऑर्डिनेशन कंपाऊंड होता K4 आणि स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये FeCN6. आता ह्याला जर वॉटर मध्ये टाकून दिला तर हा डिसोसिएट होतो. कशामध्ये? K प्लस ऍक्वियस मध्ये 4K प्लस ऍक्वियस प्लस FeCN6 minus 4 aqueous. And हे जे इकडे लिहिलंय, it is called as coordination sphere. It is called as coordination sphere. And this coordination sphere represents non-ionizable part of complex. Complex means coordination compound. Non-ionizable part of complex. हे बघ, कोऑर्डिनेशन कंपाऊंड किंवा जो आपला कॉम्प्लेक्स आहे, इट इज रिप्रेझेंटेड ॲज दिस वन K4FeCN6. आणि या वॉटर मध्ये डिसोसिएट होताना कुठल्या टाइप मध्ये डिसोसिएट होतोय? K प्लस आणि स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये जे आहेत आपल्याकडे Fe+2 आयन्स अँड Cl मायनस आयन्स. स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये कोण आहे आपल्याकडे? Fe+2 अँड Cl मायनस. तर Fe+2 आणि Cl मायनस तुटत नाहीये पुढे जाऊन. मग त्याला मी काय म्हणतो की इट इज अ स्टेबल पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स, की जो तुटत नाहीये, डिसोसिएट होत नाहीये म्हणून आम्ही काय म्हणतोय? नॉन आयनायझेबल. आयनाइज होत नाही तेवढा पोर्शन. नॉन आयनायझेबल पोर्शन ऑफ द कोऑर्डिनेशन कंपाऊंड इज रिप्रेझेंटेड ॲज अ कोऑर्डिनेशन स्पियर. तर म्हणून आम्ही म्हणतो की ड्युरिंग रिप्रेझेंटेशन ऑफ अ कोऑर्डिनेशन कंपाऊंड central metal atom and ligands attached to it are written inside the square bracket and collectively it is known as coordination sphere. तर आपण म्हणतो कोऑर्डिनेशन स्पियर. तर हा जो खाली कंपाऊंड लिहिला आहे मी इकडे, क्रोमियम सेंट्रल मेटल ॲटम H2 6 आणि इकडे लिहिले Cl थ्राइस. ह्याला टाकून दिला आपण ऍक्वियस सोल्युशन मध्ये, हा डिसोसिएट होणार. हा डिसोसिएट होऊन जाईल कशामध्ये? स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमधलं आहे तसंच राहतं बघ. क्रोमियम H2O6 याच्यावरती काहीतरी चार्ज असेल प्लस अजून काय डिसोसिएट होणार? थ्राइस क्लोराइड आयन्स, थ्राइस Cl मायनस ऍक्वियस. मग इकडे टोटल -3 निगेटिव्ह चार्ज, तर कॉम्प्लेक्स वरती असणार +3 चार्ज. बस आता इकडे जे आहे याला आपण म्हणतोय कोऑर्डिनेशन स्पियर. दिस वन इज नोन ॲज कोऑर्डिनेशन स्पियर. And coordination sphere represents non-ionizable part of the complex. बस तर आपण काय म्हणायचं? कोऑर्डिनेशन स्पियर. आणि कोऑर्डिनेशन स्पियरच्या आतमध्ये जे लिहिलंय म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेट म्हणजे कोऑर्डिनेशन स्पियर, आणि त्याच्या आतमध्ये जे लिहिलंय इट इज नोन ॲज कोऑर्डिनेशन एंटिटी. त्याला काय म्हणणार आपण? कोऑर्डिनेशन एंटिटी. आता काउंटर आयन्स, पुढे आपल्याकडे अजून काय? काउंटर आयन्स. Ions, those are listed outside the square bracket. Ions, those are listed outside the square bracket are known as counter ions. During representation of coordination compound, the ions, those are listed outside the square bracket. Square bracket च्या बाहेर लिस्ट केलेले ions. These ions are known as counter ions, and counter ion represents ionizable part of the complex. काउंटर आयन्स ते ऍक्वियस सोल्युशन मध्ये डिटेक्ट होतात. इकडे बघ, स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर कोण आहे? पोटॅशियम. तर K प्लस आयन्स तर वॉटर मध्ये डिसोसिएट झाले. इकडे स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर कोण आहे? क्लोराइड आयन्स, Cl मायनस आयन्स. तर वॉटर मध्ये Cl मायनस आयन्स डिसोसिएट झाले. म्हणजे काय की स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर जे पण काही लिहिलंय इट रिप्रेझेंट्स आयनायझेबल पोर्शन ऑफ द कोऑर्डिनेशन कंपाऊंड. तर तू काय लिहिलं काउंटर आयन्स मध्ये? आयन्स दोज आर लिस्टेड आउटसाइड द स्क्वेअर ब्रॅकेट. Ions those are listed outside the square bracket are known as counter ions. Counter ions satisfy primary valence of central metal atom or ion. Countervalence satisfies primary valence of central metal ion.
counter ion satisfies primary balance of central metal ion. आता इथे सेंट्रल मेटल आयन वरती जो Ap+2 चार्ज आहे, Ap+2 हा Cn वरती -6 +2 -6 म्हणून इकडे आला -4 चार्ज, म्हणून इकडे 4k+ ओव्हरऑल न्यूट्रल. आणि त्याच्यामध्ये काउंटर आयन्स रिप्रेझेंट्स आयनायझेबल पोर्शन. काउंटर आयन रिप्रेझेंट्स आयनायझेबल पोर्शन ऑफ कॉम्प्लेक्स. काउंटर आयन इकडे ह्याला काय म्हणणार आपण, काउंटर आयन. तर काउंटर आयन लेफ्ट साइडला असावेत राईट साइडला असावेत असं बंधन नाही. ज्यास आपण सॉल्ट रिप्रेझेंट करतो, कधी पण आपण सॉल्ट रिप्रेझेंट करताना पॉझिटिव्ह पोर्शन आहे, इट इज लिस्टेड फर्स्ट अँड देन निगेटिव्ह पोर्शन. NaCl, Na+Cl-, MgCl2, Mg+2, मग Cl येतो. तर पॉझिटिव्ह पोर्शन आधी लिस्ट करतो. मग इकडे K वरती पॉझिटिव्ह चार्ज आहे म्हणून तो आधी लिस्ट केलाय, इकडे कॉम्प्लेक्स पॉझिटिव्हली चार्ज आहे म्हणून कॉम्प्लेक्स आधी लिस्ट केलाय. तर असं काही गरजेचं नाही की काउंटर आयन्स लेफ्ट साइडला पाहिजेत राईट साइडला पाहिजेत, ते कुठेही असू शकतात. फक्त काउंटर आयन्स म्हणजे काय, आयन्स दोज आर लिस्टेड आउटसाइड द स्क्वेअर ब्रॅकेट. इट रिप्रेझेंट्स आयनायझेबल पोर्शन ऑफ द कोऑर्डिनेशन कंपाऊंड. की स्क्वेअर ब्रॅकेटच्या बाहेर जे आयन्स लिहिलेत ते ॲक्वियस सोल्युशन मध्ये मला डिटेक्ट होणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्याला आपण काय म्हणतो, काउंटर आयन्स. त्याला आपण म्हणतो काउंटर आयन्स. पुढे डेफिनेशन आहे सेंट्रल मेटल ॲटम और आयन. सेंट्रल मेटल एटम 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 और आयन कोण आहे दिसतोच आपल्याला. इकडे कोण आहे सेंट्रल मेटल एटम, Fe. आयन आहे सध्या Ap+2 मध्ये. इकडे सेंट्रल मेटल एटम कोण आहे, क्रोमियम. सध्या तो +3 मध्ये, Cr+3 मध्ये. त्याला द मेटल एटम और आयन, द मेटल एटम और आयन, द मेटल एटम और आयन, द मेटल एटम और आयन टू विच, द मेटल एटम और आयन टू विच, the metal atom or ion to which fixed number of, the metal atom or ion to which fixed number of ligands are attached, the central metal atom or ion to which fixed number of ligands are attached, fixed number of ligands are attached in definite geometrical order, the central metal atom or ion to which, नाही सेंट्रल मेटल नाही आपण त्याची डेफिनेशन देतो म्हणून आपण काय म्हणतो, द मेटल ॲटम और आयन, द मेटल ॲटम और आयन टू विच, द मेटल ॲटम और आयन टू विच फिक्स्ड नंबर ऑफ लिगंड्स आर अटॅच्ड, टू विच फिक्स्ड नंबर ऑफ लिगंड्स आर अटॅच्ड इन डेफिनेट ज्योमेट्रिकल ऑर्डर, द मेटल ॲटम और आयन टू विच फिक्स्ड नंबर ऑफ, मेटलच असावं असं पण काही गरजेचं नाही, कधी कधी नॉन मेटल पण असतो. फक्त काय जनरली 99% ऑफ केसेस मध्ये सेंट्रल मेटल ॲटम असणार आहे, सेंट्रल ॲटम असणार आहे मेटल. म्हणून आपण तसं म्हणलं की द मेटल ॲटम और आयन टू विच फिक्स नंबर ऑफ लिगंड्स म्हणजे डोनर ग्रुप्स, द ॲटम और आयन टू विच फिक्स नंबर ऑफ लिगंड्स आर अटॅच्ड इन डेफिनेट ज्योमेट्रिकल ऑर्डर, इन डेफिनेट ज्योमेट्रिकल ऑर्डर is called central metal atom or ion, is called central metal atom or ion, is called central metal atom or ion. मग एखादा अशा टाइप मध्ये पण कॉम्प्लेक्स लिहू शकतो. हे बघा K4 K2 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 PT Cl4 K2 CT Pl4. याच्यामध्ये प्लॅटिनम आहे. दिस प्लॅटिनम इज अ सेंट्रल मेटल ॲटम और आयन. इकडे सेंट्रल मेटल ॲटम और आयन कोण आहे, प्लॅटिनम. आणि बस ह्याला टाकून दिला ॲक्वियस सोल्युशन मध्ये, हा कसा टाइप मध्ये डिसोसिएट होणार आहे, ट्वाइस K प्लस ॲक्वियस. काउंटर आयन्स आहेत ते तुटणार आणि स्क्वेअर ब्रॅकेट मधलं काही डिसोसिएट होणार नाही. स्क्वेअर ब्रॅकेट मधलं ऍज इट इज, इट रिटेन इट्स आयडेंटिटी. स्क्वेअर ब्रॅकेटच्या आतमध्ये जे पण काही लिहिलंय, इट रिटेन्स इट्स आयडेंटिटी इन अ ॲक्वियस सोल्युशन. त्या ॲक्वियस सोल्युशन मध्ये तुटत नाहीये. प्लॅटिनम Cl4 -2 ॲक्वियस. प्लॅटिनम वरती मला +2 चार्ज, एका क्लोरीन वरती -1 क्लोराइड आहे, 4 क्लोराइड वरती -4 +2 -4 -2 आणि म्हणून पुढे ट्वाइस K प्लस. त्याला आपण काय म्हणतो, कॉम्प्लेक्स सेंट्रल ॲटम, द मेटल ॲटम और आयन, द मेटल ॲटम और आयन टू विच फिक्स्ड नंबर ऑफ डोनर ग्रुप्स आर अटॅच्ड,
the metal atom or ion to which fixed number of donor groups, that means ligands are attached in definite geometrical order, is called central metal atom or ion. Is called central metal atom or ion. पुढे आपल्याला डेफिनेशन आहे कॉम्प्लेक्स आयनची. कॉम्प्लेक्स आयन, complex ion, complex ion, complex ion. हे जे दिसतं इट इज कॉल्ड एज अ कॉम्प्लेक्स आयन. स्क्वेअर ब्रॅकेट आणि त्याच्यावरती चार्ज आहे, स्क्वेअर ब्रॅकेट त्याच्यावरती काही चार्ज आहे, स्क्वेअर ब्रॅकेट आहे त्याच्यावरती काही चार्ज आहे. तर ते जे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहिलंय इट इज नोन ॲज अ कॉम्प्लेक्स. त्याला आपण जनरली काय म्हणतो, कॉम्प्लेक्स म्हणतो. तर कॉम्प्लेक्स आयन मधले द मोर ऑर लेस स्टेबल चार्ज ॲग्रीगेट, the more or less stable charge aggregate, the more or less stable charge aggregate formed, the more or less stable, the more or less stable charge aggregate formed, the more or less stable म्हणजे हे जे आहे स्क्वेअर ब्रॅकेट मधलं ते स्टेबल पण असू शकतं जास्त किंवा कमी स्टेबल पण असू शकतं. म्हणून काय म्हणलं आपण, द मोर ऑर लेस स्टेबल, द मोर ऑर लेस स्टेबल चार्ज aggregate formed, the more or less stable charge aggregate form, the the more or less stable charge aggregate form, the more or less stable charge aggregate form when, the more or less stable charge aggregate form when, the more or less stable charge aggregate form when fixed number of donor groups, when fixed number of donor groups म्हणजे ligands, when fixed number of donor groups, when fixed number of donor groups are attached to, when fixed number of donor groups are attached to central metal atom or ion, when fixed number of donor groups are attached to central metal atom or ion, attached to central metal atom or ion is called complex ion, is called complex ion. The more or less stable, the more or less stable charge aggregate formed, the more or less stable charge aggregate formed when fixed number of donor groups are attached to central metal atom or ion is called complex ion, is called complex ion. म्हणजे हे सगळे कॉम्प्लेक्स आयन्स आहेत बघ. आता आपण बघितलेलं क्रोमियम आणि आपण म्हणलं की Cr काय घेतलं इकडे H2, ओके काही प्रॉब्लेम नाही. Cr H2O6 इकडे याच्यावरती चार्ज आहे +3 किंवा अजून काय घेतलाय मी प्लॅटिनम Cl4 याच्यावरती चार्ज आहे -2. ते कॉम्प्लेक्स आयन्स Fe Cn6 -2 aqueous -2 नसेल -4 किंवा Ap असतो +2 मध्ये किंवा असे असू शकतं Fe फेरीसायनाइड और फेरोसायनाइड Ap+3 मध्ये पण असू शकतो मग -3. तर हे काय कॉम्प्लेक्स आयन्स किंवा कॉम्प्लेक्स आयनच्या आतमध्ये सिमिलर टाइपचे लिगंड्स असावेत असं काही गरजेचं नाही. कधी कधी तुला असंही टाइप मध्ये असू शकतं. हे बघ प्लॅटिनम NH3 ट्वाइस आणि मग इकडे आपण म्हणाल की Cl4 आणि प्लॅटिनम सपोज आपण म्हणाल की +2 मध्ये किंवा इकडे Cl2 घेऊयात आपण. फक्त आता जो हा कॉम्प्लेक्स आहे इट इज अ न्यूट्रल कॉम्प्लेक्स. आता याच्यावरती चार्ज नाही, हा न्यूट्रल कॉम्प्लेक्स. हे एक्झाम्पल याच्यामध्ये लिहू नको कॉम्प्लेक्स आयन मध्ये का आता न्यूट्रल कॉम्प्लेक्स आहे. कॅटायनिक कॉम्प्लेक्स, एनायनिक कॉम्प्लेक्स दोज आर कॉम्प्लेक्स आयन्स आणि हा न्यूट्रल कॉम्प्लेक्स आहे. प्लॅटिनम +2 मध्ये क्लोराईड वरती -2 दोघांवरती मिळून. पण आतमध्ये लिगंड्स वेगवेगळे. तर लिगंड्स नेमच असावेत असं काही गरजेचं नाही. ते फक्त शो करायचं तुम्हाला, बाकी काही नाही. तर आपण काय म्हणतो कॉम्प्लेक्स आयन. द मोर ऑर लेस स्टेबल चार्ज ॲग्रीगेट फॉर्म,
the more or less stable charge aggregate formed when fixed number of donor groups are attached to central metal atom or ion is called complex ion. Is called complex ion. मग खाली cationic complex. Cationic complex. The complex ion that carries net positive charge. The complex ion that carries net positive charge is called cationic complex. The complex ion that carries net positive charge. The complex ion that carries net positive charge. The complex ion that carries net positive charge is called cationic complex. Is called cationic complex. Example लिहून टाक. Is called cationic complex. Is called cationic complex. एक्झाम्पल लिहून टाक. अजून एखादं पाहिजे असेल तर असं लिह. कोबाल्ट NH3 plus 3. दोन लिहून टाक एक्झाम्पल. The complex ion that carries net positive charge is called cationic complex. आणि तसंच अजून काय लिहिणार आहेस तू? Anionic complex. Anionic complex. The complex ion that carries net negative charge. The complex ion that carries net negative charge. The complex ion that carries net negative charge. The complex ion that carries net negative charge is called anionic complex. The complex ion that carries net negative charge. The complex ion that carries net negative charge is called anionic complex. Complex ion वरती positive charge आला cationic complex. Complex ion वरती negative charge आला anionic complex. लहान मुलांचं. आणि अजून काय असणार आहे? न्यूट्रल कॉम्प्लेक्स. न्यूट्रल कॉम्प्लेक्स. Neutral complex. The complex that does not carry net negative charge on it. The complex ion नाही म्हणू शकत. The complex that does not carry net charge on it. The complex that does not carry net charge on it is called neutral complex. Is called neutral complex. Is called neutral complex. Is called neutral complex. म्हणजे मगाशी दाखवलेला बघ हा आपण लिहिलेला प्लॅटिनम NH3 twice Cl. याच्यावरती काही चार्जेस नाहीये. इट इज अ न्यूट्रल कॉम्प्लेक्स. किंवा हे लिहून टाक NiCO4. NiCO4. CO लिहिताना नीट लिही. हा कोबाल्ट आहे आणि हा कार्बन मोनॉक्साईड. कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये आपण कार्बोनिल म्हणतो कार्बन मोनॉक्साईड आणि हे कोबाल्ट आहे. त्यामुळे कधी पण CO आतमध्ये काढताना जरा नीट बघ की लिगंड हा असेल. लिगंड कार्बन मोनॉक्साईड आणि सेंट्रल मेटल ऍटम म्हणून लिहिला असेल तर हा असेल कोबाल्ट. तर ते उघड जरा लक्ष दे. आता ते काय कार्बन मोनॉक्साईडचं कार्बोनिलचं चार. त्या न्यूट्रल कॉम्प्लेक्स किंवा आयनचा असाही न्यूट्रल कॉम्प्लेक्स असतो CO5. हे सगळे न्यूट्रल कॉम्प्लेक्स आहेत. त्यांच्यावरती काही चार्ज नाही. न्यूट्रल कॉम्प्लेक्स. आता कॉम्प्लेक्सेस डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ लिगंड्स. डिपेंडिंग ऑन द टाइप ऑफ लिगंड्स प्रेझेंट इन अ कॉम्प्लेक्स आयन or in a complex are further classified as homoleptic complex and heteroleptic complex. Homoleptic complex. Homoleptic complex. When only one type of ligands are attached to central metal atom or ion. ज्यावेळेस काय सेंट्रल मेटल ऍटम आणि आयनला एकाच टाइपचे लिगंड्स अटॅच असतात. म्हणजे तेच लिगंड्स 4 कार्बोनिल लिगंड्स 5 कार्बोनिल लिगंड्स. दुसरा लिगंड नाही. सगळे लिगंड्स सेमच. होमोलिप्टिक कॉम्प्लेक्सेस. The complex in which only one type. The complex in which only one type of ligands. The complex in which only one type of ligands. The complex in which only one type of ligands are attached to central metal atom or ion. The complex in which only one type of the complex in which only one type of ligand. The complex in which only one type of ligands are attached to central metal atom or ion. To central metal atom or ion is called
is called homoleptic complex. Is called homoleptic complex. हे एक्झाम्पल लिहून टाकतो. होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स किंवा मगाशी लिहिलेलं आपलं ते एक्झाम्पल FeCN6-4 होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स किंवा ते आधी लिहिलेलं CrH2O6+3 होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स. त्याला म्हणायचं होमोलेप्टिक कॉम्प्लेक्स. आणि पुढे हेट्रोलेप्टिक कॉम्प्लेक्स. तुला कळतच आता काय लिहायचं. Heteroleptic complex. When two or more types of ligands, when two or more types of ligands, when two or more types of ligands, when two or more types of ligands are attached to, when two or more types of ligands, when two or more types of ligands are attached to central metal atom or ion. When two or more types of ligands are attached to central metal atom or ion, the complex is called heteroleptic complex. The complex is called heteroleptic complex. When two or more types of ligands are attached to central metal atom or ion, the complex is called heteroleptic complex. हे एक्झाम्पल लिहून टाक हेटेरोलेप्टिक कॉम्प्लेक्स मध्ये. प्लॅटिनम वाला इकडे बघ दोन वेगवेगळे लिगंड्स अटॅच्ड काही असू शकतात. हे बघ कोबाल्ट CN थ्राइस H2O थ्राइस किंवा काही पण घेऊयात आपण असं झिंक आपण म्हणूयात H2O4 NO2 twice. यांच्यामध्ये काय two or more types of ligands are attached to single metal atom or ion, then the complex is called heteroleptic complex. पुढे आपल्याकडे काय ते coordination polyhedron. The three-dimensional arrangement of ligands in space. The three-dimensional arrangement of ligands in space. Around the central metal atom or ion. The three-dimensional arrangement of ligands in space. Around central metal atom or ion. The three-dimensional arrangement of ligands in space. Around central metal atom or ion is called coordination polyhedron. Coordination polyhedron म्हणजे बाळा शेप ऑफ अ कॉम्प्लेक्स. डिपेंडिंग ऑन हायब्रिडायझेशन आपल्याला माहिती आहे आपण काही टाइप मध्ये शेप क्लासिफाय करतो. टेट्राहेड्रल, स्क्वेअर प्लेनर, ऑक्टाहेड्रल, ट्रायगोनल, बायपिरामिडल. तर त्याला म्हणायचं कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रॉन. नाही सपोज आपल्याकडे अशा टाइप मध्ये शेप आहे सेंट्रल मेटल ॲटम अँड लिगंड्स अटॅच्ड टू इट. हे सगळे लिगंड्स दरवेळेस कोऑर्डिनेटर्स बॉन्ड दाखवावा असं काही गरजेचं नाही. आपण असेच बॉन्ड दाखवतो दरवेळेस अगदी ॲरो करूनच दाखवावं की लिगंडने ह्याला लोन पेअर शेअर केले गरजेचं नाही. ह्याला आपण म्हणतो टेट्राहेड्रल पॉलीहेड्रॉन. टेट्राहेड्रल शेप असू शकतो कॉम्प्लेक्सचा किंवा कॉम्प्लेक्सचा शेप का असू शकतो स्क्वेअर प्लेन. when all four ligands are present in a same plane. ते स्क्वेअर प्लेन. अरेंजमेंट काही पण असू शकते. स्क्वेअर प्लेनर असू शकते, टेट्राहेड्रल असू शकते. इकडे दिसतच इकडे टेट्राहेड्रल अरेंजमेंट टाकली ती नेहमीची. टेट्राहेड्रल अरेंजमेंट स्क्वेअर प्लेनर
किंवा अरेंजमेंट काय असू शकते. हे माहितीच आहे, 3 इक्वेटोरियल बॉन्ड्स आणि ऍक्सियल बॉन्ड्स, लिगन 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 ऍट 120 डिग्री टू वन अनदर, ट्रायगोनल आणि 90 डिग्री वाले ऍक्सियल बॉन्ड्स, लिगन लिगन, ट्रायगोनल बाय पिरामिडल, ट्रायगोनल बाय पिरामिडल, ट्रायगोनल बाय पिरामिडल, कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रॉन, ट्रायगोनल बाय पिरामिडल, किंवा आपल्याला अजून कुठला माहिती, स्क्वेअर बाय पिरामिडल म्हणजे ऑक्टाहेड्रल, लिगन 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 लिगन. आणि मग इकडे एक लिगन, ऑल बॉन्ड अँगल्स 90 डिग्री, इकडे एक लिगन, ह्याला आपण म्हणतोय स्क्वेअर बाय पिरामिडल. 11th मध्ये असं सगळं बघितलं आपण की सगळे लिगन्स आहेत, यांच्यामध्ये 90 डिग्री अँगल्स, काही 180 डिग्री वरती येतील ते, आणि हे जॉईन केलं की वरती एक पिरामिड फॉर्म होतो, आणि खाली जॉईन केले सगळे तर खाली एक पिरामिड, हुज बेस इज अ स्क्वेअर प्लेनर बेस, म्हणून आपण म्हणतो स्क्वेअर बाय पिरामिडल म्हणजे ऑक्टाहेड्रल. स्क्वेअर बाय पिरामिडल इज ऑक्टाहेड्रल. तर बस सेंट्रल मेटल atom and arrangement of ligands around it. Central metal atom and arrangement of ligands around it in a three-dimensional region is known as coordination polyhedron. त्याला काय म्हणायचं? Coordination polyhedron. So coordination polyhedron may be tetrahedral, square planar, trigonal, bipyramidal, octahedral. अजून पण भरपूर शेप असतात, पण गरजेचं आहे. आपण एवढे शेप बघणार आहे फक्त आपल्या सिलेबस मध्ये. फक्त काय शेप म्हणण्यापेक्षा म्हणतात कोऑर्डिनेशन पॉलीहेड्रॉन डेफिनेशन. नंतर आपण शेपच म्हणणार आहे पुढे. देन ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल ॲटम. पुढे डेफिनेशन आपल्याकडे ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल ॲटम. ऑक्सिडेशन नंबर, ऑक्सिडेशन नंबर, ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल ॲटम, ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल ॲटम, oxidation number of central atom, oxidation number of central atom. La, the charge left on central metal atom, the charge left on central metal atom, the charge left on central metal atom when all ligands attached to it, the charge left on central metal atom, the charge left on central metal atom when all ligands attached to it, when all ligands attached to it are removed, the charge left on central metal atom when all ligands attached to it, when all ligands attached to it are removed along with shared pair of electrons, along with shared pair of electrons. The charge left on central metal atom when all ligands attached to it are removed, when all ligands attached to it are removed along with shared pair of electrons, along with shared pair of electrons is called oxidation number, is called oxidation number of that central atom, is called oxidation number of that central atom, is called oxidation number of that central atom. The charge left on central metal atom when all ligands attached to it are removed along with shared pair of electrons, along with shared pair of electrons is called oxidation number of that central atom, is called oxidation number of that central atom. आपण काय अशा टेक मध्ये कॅल्क्युलेट करत बसत नाही. सपोज आपल्याकडे क्रोमियम H2O6 आणि कॉम्प्लेक्स वरती चार्ज आहे +3, तर आपण काही लिगंड्स वगैरे अलॉंग विथ शेड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स असले उद्योग करत बसत नाही. आता क्रोमियम आणि क्रोमियमची आपल्याला ऑक्सिडेशन स्टेट काढायची की किती, ऑक्सिडेशन नंबर म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट. तर H2 आपल्याला माहिती आहे H2 इज अ न्यूट्रल, H2 इज अ न्यूट्रल म्हणजे H2 वरती चार्ज किती असतो 0. तर आपण काय करणार की ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती +3 चार्ज आहे. ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती जो चार्ज आहे तो चार्ज म्हणजे काय असणार आहे, ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल मेटल ॲटम प्लस चार्ज ऑन द लिगंड्स अटॅच्ड टू इट. हे बघा जो ओव्हरऑल कॉम्प्लेक्स
charge on complex ion is equal to charge on central atom. Charge on central atom or ion. Charge on central atom or ion म्हणजेच काय? Oxidation number. Charge on central metal atom or ion plus total charge on all ligands plus total charge on all ligands. तर आता बघ वरती जो कॉम्प्लेक्स आहे त्याच्यावरती +3 चार्ज आहे. 3 इज इक्वल टू ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल ॲटम आम्हाला माहित नाही x प्लस 6H2 आहे. 6 इंटू चार्ज ऑन each H2 आणि प्रत्येक H2 वरती चार्ज किती 0 म्हणजे x का आला आपल्याकडे x इज इक्वल टू 3 म्हणजे ऑक्सिडेशन नंबर ऑफ क्रोमियम इज इक्वल टू +3. तर इथला जो क्रोमियम आहे तो +3 ऑक्सिडेशन स्टेट मध्ये यांच्यावरती चार्ज 0 +3 +0 म्हणून ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती चार्ज आहे +3. तर आपण अशा टाइप मध्ये चार्ज काढतो करणार आहे आपण. पण त्याच्या आधी काय आपल्याला माहित असावं लागतं की हे कोण आहे ह्याच्यावरती चार्ज किती. तुला जर मी आता अशा टाइप मध्ये एक्झाम्पल दिलं बाबा की NiDMg ट्वाइस आणि आता चार्ज काढ मी केल्यावरती किती. तर माहित असावं लागतं की आता ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती तर काही चार्ज नाहीये 0 चार्ज आहे. ओव्हरऑल कॉम्प्लेक्स वरती 0 चार्ज. मग डीएमजी वरती काय एका डीएमजी वरती -1 चार्ज असतो. एका डीएमजी वरती -1 तर 2 डीएमजी वरती किती -2. मग निकेल वरती किती असला पाहिजे +2 -2 0. मग ही +2 म्हणजे काय ऑक्सिडेशन स्टेट और ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल मेटल ॲटम हे तसं असतं. ते पुढे कळेल. आता जास्त मनावरती घेऊ नका. आता फक्त काय ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल मेटल ॲटम म्हणजे काय त्याची ऑक्सिडेशन स्टेट की तो कुठल्या ऑक्सिडेशन स्टेट मध्ये बस एवढं लक्षात ठेव. आणि चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आहे अजून एक डेफिनेशन असतं चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आयन. चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आयन म्हणजे हे लिहिलेलं +3 0 हे चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आयन. चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आयन त्याच्यामध्ये द नेट चार्ज प्रेझेंट ऑन complex ion the net charge present on complex ion is called the net charge present on complex ion is called the net charge present on complex ion is called charge on complex ion is called charge on complex ion. The net charge present on complex ion is called charge on complex ion is called charge on complex ion is called charge on complex ion. खाली the charge on complex ion is equal to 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 sum of SUM. The charge on complex ion is equal to sum of charges on central metal atom. The charge on complex ion is equal to sum of charges on central metal atom and ligands attached to it. Charges on central metal atom and ligands attached to it. Charge on complex ion is equal to sum of charges on central metal atom and ligands attached to it. आणि हे लिहून त्याला आपण म्हणतो चार्ज ऑन कॉम्प्लेक्स आयन. आता नेक्स्ट लेक्चर मध्ये टाइप ऑफ लिगंड्स ते महत्वाचं आहे. ते लेक्चर प्रचंड महत्वाचं आहे. टाइप ऑफ लिगंड्स की लिगंड्स कुठल्या टाइपचे लिगंडचे नेम काय आणि लिगंड्स वरती चार्ज कुठला असतो ते पाठच करायचं. याच्या पुढचं जे लेक्चर आहे ते अख्खं लेक्चर मधले सगळे तुमचे जे काही लिगंड्स आहेत ते तुमचे पाहिजे पाठ की कुठला लिगंड किती बॉन्ड बनवतो कुठल्या लिगंड वरती किती चार्ज कुठल्या लिगंडचं ॲब्रिव्हिएशन काय तसलं DMG GLY OX जे ऑक्झॅलॅक्ट होतं ते नीट लक्षात ठेवायचं. पाठच करायचं कंपल्सरी काही चॉईस नाही आणि सोपं इझी प्रॅक्टिसने लगेच लक्षात राहतं. मग टाइप्स ऑफ लिगंड्स बघितले की मग त्याच्यानंतर आपण करणार आहे ऑक्सिडेशन नंबर्स ऑफ सेंट्रल मेटल ॲटम.
आपण काही कॉम्प्लेक्सेस घेणार आणि त्याच्यामधल्या सेंट्रल मेटल ऍटमचा ऑक्सिडेशन नंबर काढणार. आधी बघणार टाईप ऑफ लिगंड्स, सगळे पाठ करून टाकणार. नंतर बघणार ऑक्सिडेशन नंबर ऑफ सेंट्रल मेटल ऍटम, कॉम्प्लेक्सच्या चार्ज वरून ऑक्सिडेशन नंबर काढायचा सेंट्रल मेटल ऍटमचं. ते झालं की थर्ड लेक्चर मध्ये आपण स्टार्ट करणार आयुपॅक नॉमेनक्लेचर ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. ते 2 तास लेक्चर चालेल आणि त्याच्यावरती क्वेश्चन येतो बघा. बोर्ड्स मध्ये क्वेश्चन येतो, नीट जेई मध्ये पण कधी कधी नॉमेनक्लेचर वरती क्वेश्चन येतो. इझी असतं नॉमेनक्लेचर, फक्त नीट लक्ष द्यायचं. तर याच्यापुढचे सगळे टॉपिक्स सगळे येणार आहेत, सगळे महत्वाचे टॉपिक्स इथून पुढे. म्हणजे ऍक्च्युली इथून पुढे आपलं स्टार्ट होतं कोऑर्डिनेशन कंपाऊंड.